नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने सुरणाची भाजी कशी करायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे सुरण स्वच्छ धुवून या प्रकारे असं कापून घेतलेलं आहे। आपण इथे अर्धा इंच आलं, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि पाव वाटी ओलं खोबरं भाजून मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे। आपण इथे एक कढई घेतलेली आहे। कढई आपली छान गरम झालेली आहे। आपण 1 चमचा तेल घेऊया। इथे आपण मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकूया। परतून घेऊया। कांदा आपल्याला थोडासा नरम होऊन द्यायचा आहे। कांदा आपला छान नरम झालेला आहे। आपण जे खोबरं, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतले ती टाकूया। परतून घेऊया। छान तेलामध्ये आपल्याला परतवायचं आहे। 1-2 मिनिटं आपण छान तेलामध्ये परतून घेऊया। हे बघा, आपलं वाटण तेलामध्ये छान परतवून झालेलं आहे। आपण ह्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया। दीड चमचा मालवणी मसाला टाकूया। छान परतवूया। आपले मसाले तेलामध्ये छान परतवून झालेले आहे। आपण आता ह्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकूया। मिक्स करून घेऊया। छान आपली उकळ आलेली आहे। सुरणाला एक थोडीशी खाज असते, त्यासाठी आपण इथे 4-5 कोकम घेतलेले आहे, ते टाकूया। परतून घेऊया। आता आपण जो सुरण आपण बारीक असा कापून घेतलाय तो टाकूया। मिक्स करूया। चवीनुसार मीठ टाकूया। छान असं मिक्स करूया। आपण 5 मिनिटं सुरण शिजवून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे। आपण चेक करूया सुरण शिजलंय का। हे बघा, छान आपलं सुरण शिजलेलं आहे। आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। आता आपण गॅस बंद करूया। आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।